नमस्कार मित्रांनो, कुणाल ऑटो वर्ल्ड मध्ये आज एक होंडा अमेज आलेली आहे. मेजर ॲक्सिडेंट कार आहे ही. हिला आपण कटिंग वेल्डिंग करणार आहोत. क्वार्टर पॅनल तिचा मेजर डॅमेज आहे, त्यानंतर बॅक पॅनल डॅमेज आहे. तर कटिंग वेल्डिंग कशा पद्धतीने करतात, नवीन क्वार्टर पॅनल जर का रिप्लेस करायचं असेल तर कशा पद्धतीने काम होतं, याचा हा व्हिडिओ बनणार आहे. आणि आपल्या कारसाठी इन्शुरन्स किती गरजेचा आहे हे या कारला पाहून तुम्हाला समजणार आहे की जर का कारचा इन्शुरन्स जर का नसेल तर आपल्याला किती आपलं नुकसान होऊ शकतं, तुम्हाला गाडी पाहिल्यानंतरून समजणार आहे. म्हणून आपण एक काळजी घ्यायची. आपण गाडी वापरतो तर आपल्याला इन्शुरन्स हा खूप गरजेचा आहे. तर इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. जर का इन्शुरन्स नसता तर त्या कस्टमरला खूप त्यांचं नुकसान झालं असतं. तुम्हाला एक गाडी पाहिल्यानंतर समजणार आहे. एज्युकेशनल पर्पज व्हिडिओ आहे. डेंटिंग पेंटिंग कशा पद्धतीने होतं, डेंटिंग पेंटिंगचं काम कशा पद्धतीने केलं जातं, याचा तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तुम्हाला कळणार आहे की कशा पद्धतीने काम केलं जातं आमच्या वर्कशॉपला.